अनिलचा आज ऑफिसमधला पहिलाच दिवस. बऱ्याच प्रयत्नाने लागलेला असल्याने पूर्ण झोकून देऊन काम करणं एवढंच ठरवून अनिलने ऑफिसमध्ये पाय ठेवला. नवीन ठिकाण असलं तरीही मूळच्या धीट आणि उत्साही स्वभावामुळे अनिलला तिथे रुळण्यास वेळ लागला नाही. एक दिवस त्याला कामाकरता उशिरा थांबावे लागले. रात्री साधारण 10च्या सुमारास काहीतरी खाऊन यावे आणि एक सिगरेटचा झुरका मारून मग आजचं काम पूर्ण करावं या उद्देशाने तो निघाल्यावर शेजारच्या ऑफिसमध्येही त्याला लाईट चालू दिसला, म्हणून तो कुतूहलाने आत गेला. तर दूर एका खुर्चीवर एक मुलगी पाठमोरी काम करताना त्याला दिसली. ओळख नसताना उगाच आगाऊपणा नको म्हणून तो तिथून गेला आणि आल्यावर आपल्या कामाला लागला. काही दिवसांनी परत तशाच कामासाठी तसाच अनुभव त्याला आला. पण यावेळेस त्याने आपल्यालाही जरा कंपनी मिळेल म्हणून तिला विचारले आणि ती दोघे खालच्याच बुर्जीपावच्या गाडीवर गेले. तिचं नाव रीमा. अनिलला ती पहिल्याच भेटीत आवडल्याने तोही मोकळ्या गप्पा मारत होता. अनिल म्हणाला, तुम्ही फार सिरियस दिसता तुमच्या कामाबद्दल. नाही म्हणजे मुलीने एवढ्या रात्री एकटं ऑफिसात थांबून काम करणं. त्यावर रीमा म्हणाली, मला नाही हो भीती वाटत. मी या सगळ्यांच्या पलीकडे गेली आहे. माझं फक्त एकच ध्येय आणि ते पूर्ण केल्यावरच मी शांत होणार. अनिल म्हणाला, स्ट्रेंज. म्हणजे तुम्ही पण त्या स्त्रीवादी चळवळीचा भाग आहात म्हणा की. पण चेहरा काही वेगळंच सांगतो. म्हणजे तुम्ही फार सालस आणि सोज्वळ वाटता. रीमा यावर फक्त मनमोकळं हसली. तिच्या हास्यात पहिला टप्पा पार झाल्याची खुशी होती. ते पुन्हा ऑफिसमध्ये आल्यावर काही वेळाने अचानक काही न सांगता शेजारच्या ऑफिसमधला लाईट बंद झाला आणि तिथे एक नीरव शांतता पसरली. कदाचित जास्त वेळ झाला म्हणून गेली असेल न बोलता. हा विचार करून अनिलही कामाला लागला. मग काही दिवस अनिलने तिला खूप शोधलं, पण ती काही सापडली नाही. शेवटी एकदा कोणाला काहीही वाटो म्हणून त्याने तिथल्या वॉचमनला विचारलं. रीमाचं वर्णन ऐकून तो वॉचमन घाबराघुबरा होऊन तिथून निघून गेला. अनिलला काहीच कळेना. ऑफिसमध्येही कोणी त्याच्या प्रश्नांना सरळ उत्तर देत नव्हतं. मग शेवटी त्याने एक दिवस मुद्दामून रात्री थांबून रीमाला गाठायचं ठरवलं. तिला भेटून तिला आपल्या मनातलं सगळं सांगूनही टाकलं. या त्याच्या भोळेपणावर रीमा फक्त हसली आणि तिच्या ऑफिसमध्ये गेली. थोड्या वेळाने तोच अंधार आणि तीच शांतता. अनिल तिथे गेला आणि त्याने लाईट लावला तर रीमा तिथेच त्या खुर्चीवर बसलेली आणि कसल्याशा फाईलवर काम करत होती. फार वाट न पाहता अनिलने पुन्हा एकदा तिला तिचं मत विचारलं. ती फक्त नंतर सांगते म्हणून जायला निघाली, तर अनिलही तिच्या मागे बॅग आवरून निघाला. 2 जिने तिच्या मागे उतरल्यानंतर अनिलला अचानक एकटेपणाची जाणीव झाली. तिच्या हाय हिल्सचा आवाजही बंद झाला आणि तो काहीसा धास्तावून झपाझप खाली पार्किंगमध्ये आला. काहीसा पुढे आल्यावर अचानक मागे काही हालचाल झाली आणि एका चालू बंद होणाऱ्या पिवळ्या लाईटखाली एका गाडीच्या बोनेटवर त्याला कोणीतरी पडलेलं दिसलं. ती एक मुलगी होती. कमरेतून पुढे वाकून गाडीवर पडलेली. केस मोकळे, डोळे उघडे, तोंडातून रक्ताची धार आणि त्या शरीरातून अत्यंत दुर्गंधी. चेहरा बघून अनिल जागेवरच उडाला, कारण ती चक्क रीमा होती. तो क्षणात मागे वळला तर त्याच्या मागे तेच दृश्य. तो जिकडे वळेल तिकडे फक्त तेच. अनिल जीवाच्या आकांताने पळत सुटला तर समोर असलेलं ऑफिसचं गेट काही केल्या जवळ येतच नव्हतं. थोड्या वेळात तो बेशुद्ध पडला आणि शुद्धीवर आला तर तो त्या इमारतीच्या गच्चीवर होता. घड्याळात रात्रीचे 2 वाजले होते. त्याचं डोकं कुणाच्या तरी मांडीवर होतं आणि ती रीमा होती. आता त्याला एकच ध्येय, भिंतीच्या पलीकडे जाणं आणि वॉचमॅनच्या घाबऱ्या चेहऱ्याचं गणित लक्षात येत होतं. आणि रीमा बोलायला लागली, अनिल, तू मला मदत करावीस या अपेक्षेपोटी तुला इथे आणलं. मी याच माझ्या ऑफिसमध्ये 3 वर्षापूर्वी काम करत होती. मला माझ्या बॉसने एकदा रात्री कामासाठी थांबवलं आणि त्याच्या केबिनमध्ये बोलावून माझ्यावर जबरदस्ती केली. मी जीव मुठीत घेऊन गच्चीवर गेले आणि माझ्या मागून आलेल्या त्या नराधमाने त्याचा हेतू साध्य केला.
मला वरून खाली फेकून दिलं आणि पळून गेला. माझं एकच ध्येय आहे, जे घेऊन मी तुझ्यासारख्या कोणाच्या तरी शोधात फिरते. त्या चांडाळाला त्याच्या कृत्याची शिक्षा. एवढं बोलून अचानक अंधार झाला आणि अनिल उठून उभा राहिला. अनिलचे डोळे लालबुंद झाले होते, तोंडातून लाळ गळत होती, केस विस्कटले होते, पाय जड झाले होते आणि अनिल गेटमधून बाहेर आला आणि जवळच असलेल्या एका बंगल्यात शिरला. त्या बंगल्यातल्या बेडरूममध्ये अनिल गेला. बेडरूममधली शांतता अनिलच्या अक्राळ विक्राळ हसण्याने तुटून गेली. भिंती जवळ येऊ लागल्या. पंख्याची पाती सैरावैरा उडाली. बाहेर विजा चमकत होत्या आणि अनिलने त्या बेडवरच्या शरीराला खसकन खाली ओढलं आणि तो त्याच्या छातीवर बसला. तशी त्या माणसाची पाचावर धारण बसली आणि त्याला अनिलच्या चेहऱ्यात रीमा दिसू लागली. तो हातापाया पडू लागला, पण अनिल रीमाने आपली लांब नखं त्याच्या गळ्यात रुतवली आणि रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. रक्ताच्या थारोळ्यात तडफडत तडफडत ते शरीर निपचित पडलं आणि भयान हास्याने तो पूर्ण बंगला हादरून निघाला. सकाळी अनिल उठला तेव्हा तो त्याच्या रूमवर होता. त्याच्या बोटांमध्ये भीषण वेदना उठत होत्या. तो आपसुकच त्या बंगल्याकडून ऑफिसला गेला तर त्या बंगल्याबाहेर गर्दी. पोलीस आणि बंगल्याच्या गेट बाहेर एका झाडाखालून त्याच्याकडे मंजूळ स्वर आले. थँक्स. त्याने चमकून बघितलं तर ती रीमा होती. त्याच्या समोरून कालची पूर्ण रात्र गेली आणि जड झालेल्या डोक्याने त्याने ऑफिसमध्ये प्रवेश केला. जाताना त्याने रीमाच्या ऑफिसकडे पाहिलं तर तिथे नेहमीची धावपळ आणि रीमाच्या टेबलवर एक फाईल फडफडत होती.